कोण आहेस तू? ओळखलं नाही. हात खाली. ए कोणासमोर बोलतोयस माहितीये तुला? तुझ्या समोर. कृष्ण म्हणतात मला. वा कृष्ण. द्वारकेचा राजकर्ता, द्वारकेचे राजकर्ते बलराम दादा सुद्धा मला थरकाप घाबरतात. घाबरलो. आणि तू मला घाबरत नाहीस. घाबरलो. राजक्रीडा चालू होती. कृष्ण मध्यंतरी आला. कोण आहेस तू? मी खाऊन खाऊन मातलायस. ओसाड गावी एरंड पडी तसा दिसतो. या तुझ्या उड्या कोणाच्या रे जीवावर? माझ्या उड्या कोणाच्या जीवावर नाही. मग मी स्वतः जे काही करेन ते स्वतः. समजलं? तुझ्याकडे पाहुणच दिसते. समजे. तू आईच खाऊ आहेस. हिंमत कशी झाली तुझी? कोण आहेस तू? समजे. कोण आहेस तू? कोण दाखवायला लाज वाटते? लाख मला. कोण आहेस तू? माझ्याजवळ आवाज चढवितो. त्याला माहित नाही मी कोण आहे. तुझं काय असं काय म्हणतोय? काय नाही काय खाऊ नको. खाऊन खाऊन मारलोय. कोण म्हणतोय? अरे फुकटचं खातो मी. कोण म्हणतोय? माझ्या उड्या असं म्हणते. आता म्हणायला कोण म्हणतोय? काय कृष्ण खाऊ नको. जे काही बोलायचं असेल बिंदास बोल. मारलोय खाऊन तो. आशीर्वाद आशीर्वाद. नमस्कार. ओळखलं नाही. बरं ही अवस्था अशी का? तुझ्यामुळं. माझ्यामुळे? तुझ्यामुळं ही अवस्था. माझ्यासाठी? होय हो. तिला ओळखतो. होय होय होय. सर्व काय झालं? एक कुठचं भूत घेऊन आला? हे भूत नाही. हे भूत नाही. जर का तू हिला पाहिलं. कोणाला म्हणतात? चेहरा जरा जरा ओळखीचा वाटतोय. जरा जरा बघा. जरा जरा दिसतं की